नमस्कार, मी आहे सूरज बागल आणि आज आपण पर्सनल कॉम्प्युटर कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आजच्या पीसीसाठी आपण हे भाग वापरणार आहोत. हा पीसी AMD प्रोसेसर आधारित असणार आहे. हा पीसी ग्राफिक्स डिझाईनसाठी वापरला जाणार आहे, त्यानुसार पार्ट्सची निवड केली आहे. मॉनिटर BenQ PD2700Q हा मॉनिटर ग्राफिक्स व फोटोग्राफी प्रोफेशनलसाठी उत्तम पर्याय आहे. 100 कोटी रंग यामध्ये पाहता येतात. हा मॉनिटर 27 इंची 2K QHD रिझोल्यूशन असलेला आहे. यामध्ये 10 बीट 100% sRGB आणि REC 709 कलर्स पाहायला मिळतात. हा मॉनिटर आधीपासूनच कलर कॅलिब्रेटेड आहे. ग्राफिक्स, CAD, CAM, ॲनिमेशन अशा कामांसाठी हा प्रामुख्याने तयार करण्यात आला आहे. कनेक्टिव्हिटीसाठी यामध्ये डिस्प्ले पोर्ट, मिनी डिस्प्ले पोर्ट आणि HDMI असे पर्याय आहेत. या मॉनिटरला हवं त्या प्रकारे फिरवून ठेवता येतं. PC केस किंवा कॅबिनेट आपल्याकडे सहसा या समोरच्या संपूर्ण डब्यालाच CPU म्हटलं जातं, पण याला कॅबिनेट म्हणणं अपेक्षित आहे. या व्हिडिओसाठी आपण डीपकूल कंपनीचा माक्यूब 110 मॉडेलचा कॅबिनेट घेतला आहे. हा M80X प्रकारचा कॅबिनेट असून याच्या मिनिमल डिझाईनमुळे हा या बिल्डसाठी निवडलेला आहे. यामध्ये SSD होल्डर, चांगला एअरफ्लो, मेश टॉप पॅनल सोबत समोर 2 USB 3.0 पोर्ट्स आहेत. शिवाय याचा टेम्पर्ड ग्लास साईड पॅनल मॅग्नेटिक आहे. प्रोसेसर सामान्यतः आपल्याकडे इंटेल आधारित i3, i5, i7 सारखे प्रोसेसर वापरात असतात. मात्र AMDचे प्रोसेसर जवळपास तीच गुणवत्ता कमी किमतीत आणि अधिक CPU कोर्स व थ्रेडसह देते. त्यासाठीच आम्ही AMDच्या प्रसिद्ध रायझन मालिकेतला Ryzen 5 3600X हा प्रोसेसर निवडला आहे. याच्या बॉक्समध्ये CPU थंड ठेवण्यासाठी CPU कूलरसुद्धा देण्यात येतो. ग्राफिक्स कार्ड ग्राफिक्स कार्डमुळे व्हिडिओ सिग्नल पाठवले जाऊन आपल्याला मॉनिटरमध्ये आउटपुट दिसतं. Gigabyte कंपनीचा NVIDIA 1660 Super हा GPU आम्ही निवडला आहे. याची मेमरी 6GB GDDR6 आहे. यावर 3 डिस्प्ले पोर्ट आणि 1 HDMI पोर्ट मिळेल. सध्या बिटकॉइन मायनिंगमुळे यांच्या किमती पुन्हा वाढलेल्या आहेत. रॅम रँडम ॲक्सेस मेमरी हा एक महत्त्वाचा भाग असून ज्याची निवड करताना केवळ त्यामधील GB पाहून घेऊ नये. त्याची फ्रिक्वेन्सी, ड्युअल चॅनल सपोर्ट, लेटन्सी अशा गोष्टीसुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत. आम्ही निवडलेल्या A-Data ब्रँडच्या या रॅमचं कॉन्फिगरेशन 3200 MHz फ्रिक्वेन्सी, C16 लेटन्सी आणि 8 GBचे 2 स्टिक म्हणजे ड्युअल चॅनल असं आहे. मदरबोर्ड हा संगणकाचा भाग ज्याच्याशी इतर सर्व भाग जोडलेले असतात. यासाठी आम्ही AMD B550 चिपसेटवर आधारित MSIचा B550M Pro VDH Wi-Fi गेमिंग मदरबोर्ड घेतला आहे. हा गुणवत्ता, क्षमता, टिकाऊपणा आणि सुरक्षा अशा सर्वच बाबतीत उत्तम पर्याय आहे आणि येणाऱ्या काळातील AMDच्या AM4 सॉकेट आधारित प्रोसेसरना हा सपोर्ट करेल. यामध्ये वायफायसाठी अँटेनासुद्धा दिलेला आहे. पॉवर सप्लाय ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये कमी गुणवत्ता घेऊन चालणार नाही, कारण आपल्या उपकरणांची सुरक्षा महत्त्वाची आहे. म्हणूनच 80+ ब्रॉन्झ रेटिंग असलेला हा कूलर मास्टरचा MWE 550 पॉवर सप्लाय यामध्ये जोडला आहे. 550 वॉट आउटपुटमुळे या कॉम्प्युटरची गरज भागवून पुढे आणखी काही पार्ट जोडल्यास ते सुद्धा चालू शकतील. SSD सॉलिड स्टेट ड्राईव्हमुळे आपला PC किंवा लॅपटॉप अधिक वेगाने काम करतो. SSD शक्यतो ऑपरेटिंग सिस्टीम व प्रोग्रॅम्स इन्स्टॉल करण्यासाठी वापरा. HDD
हार्ड डिस्क ड्राईव्हमध्ये आपण आपला डेटा साठवू शकता. आम्ही सीगेटची बाराकोडा 1 TB HDD घेतली आहे. फॅन. PCमध्ये जर केस फॅन आला नसेल तर बाहेरून जोडावा लागतो. आमच्या कॅबिनेटमध्ये एकच फॅन असल्याने हा RTचा फॅन पुढील बाजूस बसवणार आहोत. आता हे सर्व भाग जोडायला सुरुवात करू. प्रोसेसर इन्स्टॉल करण्यासाठी मदरबोर्ड अँटीस्टॅटिक अशा पृष्ठभागावर थांबून जोडायचा आहे आणि कुठूनही स्टॅटिक करंट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्व गोष्टी काळजीपूर्वक करा. आता प्रोसेसर सावकाश हातात घेऊन AM4 सॉकेट ज्यावर आपण प्रोसेसर ठेवणार आहोत त्यावरील त्रिकोण पाहून घ्या आणि त्या दिशेनेच आपला प्रोसेसरवरील बाण ठेवून प्रोसेसर जोडायचा आहे. प्रोसेसर हाताळताना त्यावरील पिना तुटणार किंवा हलणार नाहीत याची काळजी घ्या. प्रोसेसर ठेवल्यानंतर लिव्हर पुन्हा लावून ठेवा. आता सॉकेटच्या शेजारी असलेले स्क्रू काढून बाजूला ठेवा. आणि खाली असलेली प्लेट नीट धरून त्यावर CPU फॅन व्यवस्थित ठेवून बसवून घ्या. या कूलरला थर्मल पेस्ट आधीच लावलेली आहे. आता CPU कूलरची वायर CPU फॅन हेडरला जोडा. आता आपण रॅम जोडणार आहोत. बाजूला दाखवलेल्या चित्राप्रमाणे तुम्ही किती रॅम स्टिक जोडणार आहात त्यानुसार 4 पैकी योग्य जागी रॅम बसवून घ्या. आम्ही या 2 स्टिक दुसऱ्या व चौथ्या स्लॉटमध्ये बसवल्या आहेत. क्लिक आवाज आल्यावर रॅम व्यवस्थित बसली असे समजा. आता कॅबिनेटचा मागचा पॅनल काढून बाजूला ठेवा. मदरबोर्डसोबत मिळालेलं IO शील्ड कॅबिनेटमध्ये बसवा. मदरबोर्ड सावकाश उचलून कॅबिनेटमध्ये ठेवा आणि IO शील्डमध्ये योग्य प्रकारे जोडा. आता मदरबोर्डला स्क्रू जोडून नीट बसवून घ्या. कोणती वायर कुठे जोडायची याची माहिती मदरबोर्डच्या मॅन्युअलमध्ये पहा. आता कॅबिनेटमधून आलेली USB पोर्ट कनेक्टर वायर जोडा. ही ऑडिओ पोर्ट वायर ऑडिओ हेडरला जोडा.
आता हे फ्रंट पॅनल LED कनेक्टर जोडून घ्या. यासाठी पुन्हा एकदा मॅन्युअलचा आधार घ्या. आता मागील फॅनची वायर केस फॅन हेडरला जोडा. मागील फॅन हवा बाहेरच्या दिशेने फिरवतो. आता मागे असलेले हे स्क्रू काढा आणि खाली असलेल्या पट्ट्यांपैकी 2 पट्ट्या काढून टाका. आता GPU हातात घेऊन PCIe स्लॉटवर योग्य प्रकारे बसवा. लॅच बंद झाल्याची खात्री करून बाहेरील 2 स्क्रू बसवा. आता आपण वायफाय अँटेना जोडत आहोत. आता समोरील फॅन बसवून घ्या. फॅन बसवत असताना फॅनचं तोंड उजवीकडे ठेवा. शक्यतो उजवीकडेच कंपनीचा लोगो असतो. हा फॅन बाहेरील हवा कॅबिनेटमध्ये फिरवेल, जेणेकरून पार्ट्सचं तापमान वाढणार नाही. आता बसवलेल्या फॅनची वायर पुढील फॅन हेडरवर बसवा. आता PSU कॅबिनेटमध्ये ठेवा. हे करताना PSUचा फॅन खालच्या दिशेने ठेवा. आता PSUच्या वायर्स बसवून घेऊ. प्रथम CPU पॉवरची वायर बसवली आहे. आता GPUला 8 पिन केबल सप्लाय दिला आहे. आता ही मोठी ATX पॉवर 24 पिन केबल जोडा. आता SSD जोडून घेऊ. यासाठी कॅबिनेटमध्ये खास होल्डर दिलेला आहे. याला पॉवर सप्लाय देऊन SATA केबल जोडा. आता हार्ड डिस्क ट्रेमध्ये हार्ड डिस्क जोडून घेऊ.
हार्ड डिस्क आणि SSDची सेटा केबल मदरबोर्डच्या सेटा पोर्टला जोडा. यानंतर अस्ताव्यस्त असलेल्या वायर्स मागे दिलेल्या खाचांमधून काढून व्यवस्थित दिसतील अशा लावा. याला केबल मॅनेजमेंट असं म्हणतात. हे झाल्यावर साईड पॅनल जोडून घ्या. सर्व भाग जोडून झाले आहेत आणि आता मॉनिटर, कीबोर्ड, माऊस जोडून आपण आपला PC सुरू करूया. पॉवर ऑन केल्यानंतर सर्व लाईट्स व्यवस्थित चमकत असतील आणि फॅन फिरत असतील तर आपला कॉम्प्युटर शक्यतो चांगल्या प्रकारे काम करत आहे. आता मॉनिटरवर मदरबोर्ड कंपनीचा लोगो दिसेल आणि बायोस उघडेल. बायोस हा कम्प्युटर सुरू होताना लोड केलेला प्रोग्राम असतो जो सर्व हार्डवेअरला चालण्यासाठी सूचना देतो. येथे आपल्याला हार्डवेअर संबंधित सर्व गोष्टी पाहता व नियंत्रित करता येतात. आता आम्ही विंडोज 10 इन्स्टॉल करून कॉम्प्युटर सुरू केला आहे आणि हा कॉम्प्युटर व्यवस्थितरित्या काम करत आहे. या व्हिडिओमधील सर्व पार्ट्सची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व माहितीपूर्ण वाटल्यास हा व्हिडिओ लाईक करा. या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया कळवा. हा PC बिल्ड करण्याची संधी दिल्याबद्दल सोलापूर येथील आर्टिस्ट पीयूष पोरे यांना मनापासून धन्यवाद. या व्हिडिओच्या छायाचित्रणासाठी अभिषेक देशपांडे यांचं सहाय्य लाभलं आहे. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.